पुलाव प्रत्येकालाच आवडतो, त्यामुळे आपण पुलावमध्ये वेगवेगळे व्हेरिएशन्स काय असू शकतात हे शोधत असतो. आज मी तुम्हाला असाच एक हेल्दी पण आगळा वेगळा पुलाव दाखवणार आहे, ज्याचं नाव आहे डबल बी पुलाव. आपण पटकन तो पुलाव तयार करायला घेऊया. मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये व्यवस्थित पुलाव होणार आहे. 2 चमचे तेल, राई 1 चमचा, मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जाईल जिरं 1 चमचा, ओला लसूण आहे. मी इथे 3 मिरच्या घेतल्यात, परतून घेऊया. मी इथे एक मोठा कांदा घेतला आहे उभा चिरलेला. मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडंसं पुन्हा परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला थोडासा सॉफ्ट झाला की मग आपल्याला त्याच्यामध्ये डबल बी ॲड करायची आहे. मी इथे 1/2 किलो डबल बी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यात जाईल वाटाणा, एक छोटं गाजर याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि इथे मी घेतली आहे लाल माठाची भाजी. आता हे सगळं व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. चांगलं परतून घेतलं की याच्यात जातील मसाले. धणा जिरा पावडर 1 चमचा, लाल काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा. मी इथे घेतला आहे पुलाव मसाला, तो आपण 2 चमचे घालायचे आहेत. चवीनुसार मीठ. चांगलं परतून घ्यायचं आहे परत. आता ह्यात थोडी कोथिंबीर घ्यायची आपल्याला. पुन्हा एक थोडंसं मिक्स करून आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. जेवढी भाजी बुडेल तेवढंच पाणी आपल्याला आत्ता घालायचं आहे. झाकण ठेवून एक 5 मिनिटं आपण हे शिजवून घेऊया. एक 5 मिनिटं झालेली आहेत. तुम्हाला नुसती भाजी करायची असेल ना, तर ह्याच पॉईंटला तुम्ही पूर्ण शिजवून ही भाजी पण करू शकता. त्यामुळे दोन्ही ऑप्शन्स इथे आहेत की ही तयार होईल भाजी आणि आता आपण करणार आहोत पुलाव. मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून 45 मिनिटं चांगला व्यवस्थित पाण्यामध्ये ठेवला होता. तो आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. आता आपण पुन्हा त्याला एक व्यवस्थित स्टर देऊया. आणि याच्यातलं गरम पाणी आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूया. भाजी आणि हा भात जो आहे तो बुडेल इतकं आपल्याला व्यवस्थित पाणी घालून घ्यायचं आहे गरम. आणि पुन्हा झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिटं व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. 20 मिनिटं झालेली आहेत. गॅस बंद करूया. फक्त अगदी हलक्या हाताने थोडंसं मिक्स करायचं. फर्स्ट क्लास. त्याच्यावर कोथिंबीर थोडीशी. मंडळी, बऱ्याचदा आपण पालेभाजी खायला थोडीशी कुचकुच करतो, पण ह्या हेल्दी पुलावमध्ये आपण डबल बी आणि पालेभाजी असं कॉम्बिनेशन केलेलं आहे. त्यामुळे तो खरंच हेल्दी आणि खूप यमी झालेला आहे. नक्की करून पहा आणि केल्यानंतर मात्र आम्हाला कळवायला विसरू नका की तुम्हाला पुलाव आवडलाय की नाही ते. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.